नमस्कार, आयच्या राऊंड टेबलाचेर तुमकां सगळ्यांक येवकार. इलेक्शन झालें म्हळ्यार वोटींग जालें. हांव इलेक्शन जालें म्हणना, रिजल्ट उरला. पूण सगळ्यांक उमळशीक आसतली की जें वोटींग जालें, जशें वोटींग जालें ताजो अर्थ कितें, ताजी ट्रेंड्स कितें, पॅटर्न कितें, इंडिकेशन्स कितें. आनी आमचे लास्ट स्पेशल राऊंड टेबलाक जो तुमी उपाट प्रतिसाद दिलो तो पळयतकीर आज आमी ठरयले की सगळे जाण म्हाका दिसता फाटले 2 दीस काम करून जाम जाल्ले. तरी आसतना आमी ठरयले की ना, तुगेलें हें राऊंड टेबल आयच्या शेड्युल डेक वचूंकच जाय. आनी ही नंबरांची विस्कटावणी जावपाकच जाय, ती उत्तर गोंयच्या बाबतींत आसूं, दक्षीण गोंयच्या बाबतींत आसूं. आनी फिगर्स फायनली आफ्टर 24 आवर्स प्रॉपर फिगर्स आमचे म्हारे आयल्यात इन टर्म्स ऑफ नंबर्स, इन टर्म्स ऑफ पर्संटेज. आनी ताजेर आमी आज भासाभास करतले. आनी सुरवात करतात ती ऑब्वियसली दक्षीण गोंयांतल्यान सुरवात करया, कारण सगळ्यांक ताजी उमळशीक आहा दक्षीण गोंयांत कितें जाता. कालच्यान आमकां जी फोन येवन प्रत्येक मनीस इतली थियरीज सांगता की आमकां परत परत ही नंबरांची पेज काडून पळोवची पडटा. आनी आमचे तिनूय एडिटर आमचे बरोबर आसात, पांडुरंग गांवकर, जॉयल अफान्सो, सुयश गांवणेकर. आनी जॉयल बी साउथ, सो हांव तुजे कडच्यान सुरवात करतां. पयलो मान तुका, सो तुका पयलो मान दिवन आमी सुरवात करया. दक्षिणेचे पर्संटेज आमी बेजिकली 2019 विजवीज 2024 अशी हाजी विस्कटावणी करतात. ही जर पर्संटेज पयली, नंबर ऑफ वोट्स जर पळयले जॉयल, जाल्यार कितें दिसता? प्रमोद, द पर्संटेज फ्लक्चुएशन दिसता तें इन सालसेत एन्ड द हिंटरलँड. द बेजीक इक्वेशन ऑफ साउथ गोवा रिलायज ऑन टू एरियज, majorly is on the hinterland areas and Salset, Indun Bidur. Now if you see quite a contrast there, if you see Salset, there is a major dip in votes, in percentage votes. I mean the count of votes may have gone, I mean the number of votes may have gone up because of the electorate increase in voters. But the percentage of people voting has come down in Salset. And if you see in the hinterland areas of Sange, Savande and other areas, even Kepend for that extent, is substantially more. So that is quite a indicator that tells us a lot about political volatility which is shown on the ground. Secondly, another factor is Congress strongholds which were there in Salset. If you see, Congress has not been able to capitalize on those strongholds. Like for example, you talk about Nuve, you talk about the AAP stronghold of Benawali, Veli. In surprisingly, Veli and Benawali has you know, shown very low percentages. You know, that also tells you another story of this thing. Thirdly, the hinterland increase, the swell of votes. Again, the Congress has rushed back and said that it is not entirely going to the BJP. It is there is a you know, a section of Congress voters also there, that we are, even if you look at 60-40% in voting, we are still in the game. So it becomes very, very complicated. But Pramod, if you look at 2019, if we go back, irrespective of the number of voters, Congress has taken a 50,000 lead in Salset. Okay, and ultimately it could just win by about 9,700 votes. So Salset becomes a key player in this entire South Goa equation. Now right now the Congress were targeting a margin of around 70,000 to be very safe. Is it going to be possible in this scenario? When in Salset, you are saying? In Salset. Margin of 70,000. Is it going to be possible in this scenario? That is one question. Whether they have done enough to get that cushion or that confidence in Salset so that it can offset losses in maybe Murmugao and other areas in the hinterland. That is another question. Whether AAP or allies have done enough to back the Congress and to propel them to that winning position. And how much of an lead in Salset would be good enough? One interesting thing is, as voting was going on, the CM suddenly rushed to Motinagar. That reflected that anxiety within the BJP also, that they are losing some kind of a vote there. Another factor is the Muslim vote, which is completely swinging
against the BJP this time, maybe because of their outreach, because of their campaign, which is a little bit against the Muslims here. So all of that has to be factored in, and eventually we'll have to crystallize this into a kind of a equation to see where we stand, where we go. Suyash, you are the South-ache voting pattern. I mean, threadbare magir baki je talukyan bhitar ya, but Salset ane vis-a-vis rest of South. ह्या पर्सेंटेजीच्या प्रमाण दोन तीन गजाली असा तातूंत फॅक्टर पर्सेंटेज तूं पळोवशी जेन्ना वोटींग पर्सेंटेज एखाद्या स्टेबल पर्सेंटेजीच्या टू मच लो जाता अथवा टू मच इन एक्सेस जाता तेन्नाच इनकम्बंट गव्हर्मेंटाक धोको असो धरतात हाचें कारण कितें की पार्टी इन पावराची एक अमुक एक पर्सेंटेज ऑफ वोट असता मॅक्झिमम फॉर एग्जाम्पल इन केस ऑफ बीजेपी इज 35 ती वेव आयली की 40 मेरेन वता 42 मेरेन वता 39 मेरेन वता सो जेन्ना इनकम्बंट सरकाराचे पर्सेंटेज जेन्ना खंयच्याय इलेक्शनाक पडटा ती पडली जाल्यार ती इनकम्बंट पार्टीची पडली अशी धरतात किंवा ती एक्स्ट्रा वाडली जाल्यार ती इनकम्बंट पार्टीच्या अगेन्स्ट घटकांनी वाडयली अशी धरतात पूण जेन्ना पर्सेंटेज आसा त्या लेवलाचेर पोल जाता तेन्ना बाय एंड लार्ज बाय डेमोग्राफिक्स इट गोज दॅट सगळ्या पक्षांच्यो पर्सेंटेजी आसा तश्यो उरल्यात सो आसा ती परिस्थिती उरतली अशें कशें तें चित्र जाता आतां फाटलो तूं रिजल्ट पळोवशी 2019 साउथाचो इट वॉज हार्डली 8,000 to 10,000 लीड 8,000 to 10,000 लीड सो हांगा तूं साश्टीचें हें पळय वोटींग साश्ट आमी जेन्ना सकाळी काल एनालिसिसा बसले लायव रिपोर्ट घेवपाक साश्ट वॉज साउथ गोवा वॉज लिडींग अगेन्स्ट नॉर्थ बाय ऑलमोस्ट 2% सांजा येता आयली तशी नॉर्थ पुश जालें आनी सालसेत आपल्या लेवलाचेर येवन रावली आतां तुमी म्हणटले कितें वोटींग वाडलां आंकडो वाडला दॅट आंकडो इज इमटेरियल पर्संटेज इज मटेरियल कित्याक वोटर जेन्ना लिस्ट तांणी सॅनिटायज केले तेन्ना नवे 25,000 to 30,000 वोटर युवा एड जाले सॅनिटायजेशन केले नवे वोटर वाडले जवळ जवळ 40,000 to 50,000 वोटर नवे वाडले सो दॅट नंबर बिकम्स इरेलेवंट वॉट इज क्रिटिकल इज साश्टेत साश्टी आपल्याच लेवलाचेर रावल्या येवन म्हणजे हांव जे पयले दिसाच्यान सांगतालो हांव राऊंड टेबलाक सुरवाती सावन प्रमोद दोन गजाली उलयला एक म्हणजे तुम्ही कितलोय हव केली एक्टिव्हिजम केली सोशल मिडियाचेर हव केली अशें म्हणलें म्हणून तुम्ही वोट वाडोवपाक शकना वोट वाडोवप हे संपक्ष संघटनाचे त्या बुथावेले मनशाचे त्या पोलिंग एजंटाचे काम सो तुका दिसना आसतले की साश्ट सकाळीं वाडली आनी सांजची ती आपल्या 65-70 लेवलार येवन रावली जी 60-75 म्हऱ्या वचूं जाय आशिल्ली अदर ग्रामीण तालुक्यान मोर देन 60 वोट केला तिथे वचूं जाय आशिल्ली ती गेली ना म्हणजेच ओपोजिशनाचे बूथ लेवल एजंट लेवल हे मोबिलायज करपाक लास्ट वर्सां फेल केला वेरी इंटरेस्टींग आतां हांव कॅल्क्युलेट करतालो की वोटींग टोटल नंबर कितलो आलो बिकॉज पर्सेंटेज हॅज रिमेंड सेम करेक्ट आतां तुमी एक्चुअल वोट जर पयली जाल्यार कितली वाडल्यात कारण वोटराचो नंबर वाडला रोल चड सॅनिटायज जाला आनी ह्या खेपेक तरी 1 एप्रील मेरेन तांणी रोल सॅनिटायज केला सो व्हेरी इंटरेस्टींग 2019 ऑलमोस्ट 1,63,000 वोटींग जाल्लें सालसेती 2024 तें फक्त 7,000 वाडलां आणि 1,70,000 झाला दिस इज आफ्टर सॅनिटायझेशन ऑफ रोल्स आणि इन्क्लुजन ऑफ न्यू वोटर्स नाव ऍड दिगंबर कामत इन टू धिस इन सालसेत सो देर इज अ लॉट जशी एन यू गो इन टू द नंबर्स पांडुरंग हाऊ आर यू एनालायझिंग दिस वेन यू सी दिस साऊथ इक्वेशन आणि या नंबर्स इन 1,63,000 इन 2019 इन सालसेत वोटींग versus 1,70,000 with other factors on BJP's side.
लास्ट टायम जर आमी पळयले फाटले 2019 जाल्यार जवळजवळ 10 कॉन्स्टिट्युएंसी साऊथ गोव्यातले जे आशिल्ले ते काँग्रेसच्या फावरान आशिल्ले. कुट्टाळेच्यान सुरू जाता ते साश्टीतले सगळे आणि थंयसर एक केपे आशिल्ली. सो 10 कॉन्स्टिट्युएंसी आशिल्ल्यो आणि बाकी सगळे जे आसात ते पुरो बीजेपी. सगळे कडेन जर तुम्ही पळयले सावर्डेच्यान काणकोण मेरेन जाल्यार सगळ्यांक बीजेपीन थंयसर मोठ्या प्रमाणात लीड घेतलेली. सो आमकां अशें दिसतालें इतके दीस की जी हवा आशिल्ली सोशल मिडियाचेर जशें सुवेशान सांगलें तशें ते जे लोक घालतात ॲक्टिविजम करताले आणि एकंदरीत हवा आशिल्ली ती खरें हें की ती काँग्रेसीच्या फावरान आशिल्ली. गोंयांतले हे फावटीचे जे वातावरण आशिल्ले त्या काल मेरेन काँग्रेसच्या पयर मेरेन काल मेरेन म्हणे नाका कालच्या उपरांत बऱ्याच लोकांची हे बंद जाल्ले आसा आवाज पयर मेरेन ते प्रो काँग्रेस म्हणजे सामके काँग्रेसच्या फावरान आशिल्ले. पूण काल जो चमत्कार झाला तो म्हाका दिसता की तेतून काँग्रेस सुद्धा आता काय दिसान झालो काय रातीन झालो चमत्कार तो रातीन झालो. एक दोन दीस जे मेळ्ळे त्यांना हय सोमार आणि आयतार हे दोन दीस जे मेळ्ळे तेतून ते मॅनेजमेंट ज्यांचे जे असता जे बीजेपी दादा सांगता की आम्ही मॅनेजमेंट करपाचे भर देतात म्हणून सो त्या मॅनेजमेंटान म्हाका दिसता की गोव्यातले चित्र काय प्रमाणात बदलले. आता आम्ही साश्टीचेर जर येयले तुवें प्रश्न विचारलो तसो जाल्यार जे 10 मतदारसंघ साश्टीतले काँग्रेसीच्या फावरान आशिल्ले फाटले फावटी काँग्रेसीक बरे आशिल्ले तेतून हे फावटी 2-3% वाढला. 2019 तुलनेत आताचे मतदान जे आसा थंयसरले साश्टीतले ते 2-3% वाढला. सो ते व्हडली वाढ न्ही वाढ जी तू ओव्हरऑल जर गेलो जाल्यार एक 7-8 हजारच मतं वाढली. आणि तेतून आता फुडलं हे आयक तू फुडलं एक नावेली दिगंबर कामत किंवा कुणवे कुडतर हे जे सगळे मतदार हे बीजेपीकडे असतात. इव्हन कुकळी जो नीट बीजेपीन लायला सो हे बीजेपीकडे आहात. म्हणजे नव्यान समाज ते 2500 मतं पडले लास्ट टाइम बीजेपीक त्यांची इतकी हे आशिले थंयसर. सो कदाचित त्याच्या म्हणून वाढले जाल्यार 1000 सुद्धा वाढले जाल्यार बीजेपी जाल्यार ते बीजेपी ते म्हटले. सो म्हाका दिसता की एकंदरीत सगळे चित्र जर पळयले आणि ही जी मतां जी आसा जी फोंड्या पासून जे दाबोळी मेरेन वास्को मुरगा सगळी आणि सकयल मागीर कुडचडे सावर्डे सांगे काणकोण हे जे आसा ही सगळी पहिलीच्यान बीजेपीक आसा. थंय काय चेंजीसूच जावंक ना कारण थंय काँग्रेसीकडे पोलिंग एजंटूय नाशिल्ले. हय सो हे जे सगळी परिस्थिती जर पळयली आणि जे फाटल्या फावटीचे 10 मतदारसंघात काँग्रेस भाजपान आघाडी घेतिल्ली मतांची जाल्यार आताचे चित्र सुद्धा म्हाका दिसता की फाटल्या पासूनच आसतले ते बारीकशे एक टफ हे जातली फायट अशें दिसता म्हाका. एक आय डिसएग्री विथ यू. आय टेल यू व्हाय. बिकॉज अर्लियर इन 2019 ऑल ऑफ दीस काँग्रेस पीपल हू हॅव गॉन नाव टू बीजेपी वर बॅटिंग फॉर काँग्रेस नो वेदर इट इज दिगंबर कामत एलेक्स रिजिनल्ड एलेक्स सिक्वेरा MGP for that matter, yeah. Sudhin Dawlikar, yes, beyond Salsi. Sogle ashile no, yeah. So ata te thodi mata gheun aitle no congress. That is what I'm saying. That is what I'm saying. That is what I'm saying. So sagla fayda jo asa ni to BJP jatlo. Absolutely. That is what I'm saying. For example in Nuve, samja Alex Sequeira gives them an incremental only 1000 votes. 1000. It's a huge benefit for the BJP. Huge benefit. If Alex Reginald gives them an incremental of 1500, it's a huge benefit for BJP. Pachcha sudha mata ni. Moreover, बॉटम लाईन इज लास्ट इयर 2019 फ्रान्सिस्को सर्दिना गॉट अ लीड इन सालसेत ऑफ 50,000 अँड ही वन द इलेक्शन बाय 9,700 votes. दॅट टेल्स यू द स्टोरी. येस यू अंडरस्टँड नो. सो करता आणि आज ही जी पाळी काँग्रेसच्या येयला जी वेळ येयला न्ही हेका हे सार्दीन बिर्दीन हे सगळे जबाबदार आसा. त्यांच्यानी काँग्रेसचा सगळो फायदा घेतला आणि आज हे खंयच ना पक्षाचे त्यांचे मतभेद असाच कसले मॅनेजमेंट ना पोलिंग एजंट ना त्यांच्याकडे गावात कोण कार्यकर्तो ना कसलो कॅडर असे खंयच कांयच नासले काँग्रेसीकडे तरी सुद्धा लोकांक दिसतले की काँग्रेस हे फावट येतली काँग्रेस हे फावट येतली म्हणून. पण काँग्रेसीकूच घडये मनातल्या ते नाका आशिल्ले दिसता. सो म्हाका दिसता की कालच्या मतदानातलो सगळो फायदो जो आसा न्ही हांव असा सांगता की हो फायदो बीजेपीक जाव येता म्हटला. अदर फॅक्टर्स रिमेनिंग कॉन्स्टंट लायक हिंटरलँड सगळे. आय गिव्ह यू अनदर स्टॅटिस्टिक्स बिकॉज आम्ही उलयतात न्ही. सो आर वी अज्युमींग दॅट ह्यो ज्यो बीजेपी कॉन्स्टिट्युएन्सीस आसात जंय आमकां काँग्रेसीचे लिडरही दिसना किंवा ऑर्गनायझेशनही दिसना सांग्या सारखे हातूंत भितर काणकोण सारखे हातूंत भितर फोंड्या सारखे हातूंत भितर थंय वोटर बीजेपी बरोबर रावला. बिकॉज आय एम आस्किंग दीस क्वेश्चन अनदर स्टॅटिस्टिक्स व्हेरी इंटरेस्टींग. सालसेती भितर आमी कितें म्हळें 7-7.5 हजारच मतां चड पडल्यात बरोबर. लेट्स सी नाव ओवरऑल साऊथ गोवा. ओवरऑल साऊथ गोवा 4,23,000 votes पडिल्ली इन 2019 ती 4,42,000 जाल्यात.
सो अराउंड 19 to 20,000 वोट्स चढ पडल्यात इन साऊथ. म्हणजे साष्टी भीतर हातूतली सातूच वाढल्यात. उरिल्ली 12 to 13,000 मत जी वाढल्यात ती आउटसाईड सालसेत. विचार बीजेपी बेस्टियन. सो द क्वेश्चन ऑब्व्हियसली नाव इज दॅट दीज सुकॉल्ड बीजेपी बेस्टियन्स तुमचं मतदार तुगेलो फुर्र झाला काय तो बीजेपी बरोबरच रावला हे पळतगीर चित्र. एक गजल आता जी जोयल आणि पांडुरंग डिस्कस करतात हय की नवे आमदार आयल्यान ताणी तांचे बरोबर थोडी वोट बँक आयली तांचे ताणी थोडे वोट बीजेपीक दिले असतले ही गजल खरी. पण जी हवा जाताली फाटले 2 महिने ती ओवर अँड अबाव दीस फॅक्टर जाताली. म्हणजे तुमचं कॅन्डिडेट दाबोळेचो तुमच्या बरोबर गोवा फॉरवर्ड असा तुमच्या बरोबर AAP असा तुमच्या बरोबर ॲक्टिव्हिस्ट असा. सो ही जी साष्टी आणि मुरगाव जो बेल्ट असा जो अराउंड 70% वोट करता तो 75-80% मऱ्या पावतलो आणि तो ते 5 आता जो तो 72% मऱ्या अडकला तो 78-79% मऱ्या वतलो 5-6% एक्स्ट्रा काढतलो तो एंटी इनकमबंट तातूतल्यान तो फॅक्टर धरिल्लो. सो बीजेपीक मतं मेळपाचे जे फॅक्टर असा तो आलेश जाव जाल्यार दिगंबर ते फॅक्टर असं तसेच आपल्या एंटिसिपेशना प्रमाणे बीजेपीक गेल्यात. बॅड परफॉर्मन्स खंय झाले जी ओवर अँड अबाव ताजेर वेव येऊन कल्मिनेट जाऊ जाय आशिल्ली मतां ती जावना ती जाता अशी दिसना. कित्याक कारण रुरल बेल्ट जर पळयत काल आम्ही लायव्हाक बसले तेन्ना आम्ही प्रत्येक रिपोर्टरा कडल्यान फिडबॅक घेतला. काणकोणचो रिपोर्टर सांगता हांवें म्हणजे एक 2 राऊंड टेबला फाटली वाक्य उतरां तूं काडून पळय प्रमोद. एक उतर हांवें केल्लें म्हणिल्लें की लास्ट 3 दिसांक लास्ट 72 वरां करेक्ट एक म्हणजे प्रचाराची कॅम्पेन आणि मायक्रो मॅनेजमेंट बीजेपीचो हे सगळे चित्र बदलपाची ताक दवरता. आणि आमच्या काल जो रिपोर्टरां कडल्यान फीडबॅक आयला तोच आयला CM हॅज कॅम्प फॉर लास्ट 3 डेज इन साऊथ गोवा. ताणें प्रत्यक्षात सावड्ड्या कुडचड्या तूं म्हणटा त्यो एरिया काणकोणा कुंकळे जे लूज खुटे आशिल्ले पळय ते खोट्या हलवून घट केल्यात. आता अनेक इंटरेस्टिंग रिपोर्टरांचा फीडबॅक तुम्ही सांगले नाही दाबोळेचे स्टॅटिस्टिक्स पांढर इंटरेस्टिंग सारखे. ज्या जाग्यावेल्यान काँग्रेसीचो उमेदवार येता तो मतदारसंघ म्हणजे दाबोळी असेंब्ली मतदारसंघ थंय पर्सेंटेज ही 2019 73.21 आशिल्ली ती 2024 71 झाल्या. थंय 2% वेल्यान वोटींग कमी जालां. सो हाजे फाटलें कारण कितें की काँग्रेस आपलो उमेदवार ज्या कॉन्स्टिट्युएंसींतल्यान येता थंय सुद्दां वोटर जाय तितलो एंटी इनकम्बंट लेवलाचेर वचपाक भायर काडपाक शकलना काय हांगा बीजेपीच्याय थोड्या 1-2% मतदाराचे प्रभाव पडला. सामको रायट पॉइंट येयला. कालच्यान हांव केन्ना पळयतालो तेन्ना चित्तलो की अरे अशें कशें जालें काय म्हणून. मागीर म्हाज्या लक्षांत येयलें की शेजारच्या कर्नाटकान कालूच इलेक्शन आशिल्लें. सो तो जो वोटर आसता दाबोळे वास्कोन रावपी जो जो जीपी भरून हाडटा 2022 तेच्या हाडलेले तश्यो तो वोटर काल थंय गेलो आसतलो. तो 2:46 पावलो ना तो घडये तेणी थंय वोटींग केले असतले अशें म्हाका काल दिसलें. कारण फक्त दाबोळे ना वास्कोची तर वोटींग काडून तो वॉटर म्हाका दिसता की दोघांकी फायदा जातलो. म्हणजे दोघांक मीन्स माविनाची वोट बँक आसपाक जाय वोट बँक आसपाक जाय आणि कमी जर झाला न्ही तसं तसं सांगतो रिझन कालचे की वास्कोची सुद्धा वोटींग काल 1-2% कमी दाखयल्या काल. सो 2019 तुलनेत आणि 2022 जी वोटींग आशिल्ली पळय ती पळयली आणि आजची पळयली जाल्यार तेतून ते डिक्रीज झाला आकडो पळय त्याचा म्हाका दिसता फायदो बीजेपीकूच जातलो. कारण तो वॉटर जो आसा त्यांचा तो वॉटर थंयच रावलो असतो घडये माविनाचो म्हणटा तातू. कारण माविनान सगळी शक्ती आपली एका लायली आणि लास्टाचं जर फेस पळयलं न्ही लास्ट टायमाचे जाल्यार तो मतदारसंघ जो असा तो बीजेपीच कडे असा लास्टाचे काढून पळयलं. ही प्रोफाईल असता पळय जनरली प्रमोद ही वास्को दाबोळे आणि तो म्हणता ती आणि पणजे ह्या तिनही कॉन्स्टिट्युएन्सीची बाय अँड लार्ज वोटींग प्रोफाईल जी असता पळय सेम असा. किती असा हांगा चडसो वर्ग असतो बेजीक थंचो न्ही हय पणजेय तशेंच
तो भायलो मनीस तो येता वता यो वच करता म्हणून जनरली पणजे सुद्धा 7-8% एव्हरेजी परस कमी वोटिंग जाता. दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. टिपिकल प्रोफाइल ऑफ कॉन्स्टिट्युएंसी. वी आर टॉकिंग आउटसाइड सालचेत. न्ही तुम्ही की सालचेतीचे भीतर तुम्ही 1-2-3% वाढला पण आम्ही टोटल वोटर वाढला तो 7,000 ते 7,000 वाढला. वेरेज सालसेतीच्या बाहेर 13,000 वाढला. व्हेरी इंटरेस्टिंग. काणकोण लास्ट टाइम 75% वोटिंग झाले. ह्या खेपेक 78.52 झाला. म्हणजे 3.5% वाढला. सांग्यार लास्ट टाइम 79.17 झाले 2019 ते ह्या खेपे 82.22 झाला. व्हेरी इंटरेस्टिंग. कुडचड्यार सिमिलर असा. कुडचड्यार ड्रॉपूय झाला ना. जो दिलेश काब्राल फॅक्टर आणि हे म्हणताले असं कुडचड्यार वोटिंग ड्रॉपूय झाला ना. सिमिलर असा. सावड्ड्या खुबशे फॅक्टर विक्टर म्हणताले सावड्ड्या ड्रॉप झाला ना. सावड्ड्या कॉन्स्टंट असा पर्सेंटेज वाईज. केप्यां वीच इज व्हेरी इंटरेस्टिंग. केप्यांय बी ड्रॉप झाला ना. केप्यां आज बाबू कवळेकर फॅक्टर असा एल्टन असा पण केप्यां ही कॉन्स्टंट असा वाढली ना. म्हणजे ज्या जाग्यार काँग्रेसीचो आमदार असा त्या जाग्यार जी पर्सेंटेज 3-4% वाढपाक जाय आशिल्ली थंय ती केप्यां वाढिल्ली ना. इंटरेस्टिंग थिंग इज फोंडा. जॉय लेट्स कम टू फोंडा. फोण्या सुदिनाच्या कॉन्स्टिट्युएन्सीक ऑलमोस्ट 1.5% वोटिंग वाढला. पर्सेंटेज वाढल्या. शिरोडा एक कडेन कमी झाला. ताचें कारण आमी तुमकां मागीर सांगतात. ते सस्पेन्सा ते मागीर सांगता कितें तें. फोंडा जें आसा तें फोंडा ऑलमोस्ट 1-1.5% वाढलां. आनी ताजे उपरांत वास्को तालुको जो आमी आतां उलयताले. सो ही जी रायज आसा यू बिलीव दॅट दीस रायज कंप्लिटली वायप्स आवट द एडवांटेज दॅट काँग्रेस गेन्स इन सालसेत. दॅट्स वॉट यू आर एसेन्शियली सेईंग. नो दीस रायज मे नॉट रिफ्लेक्ट दॅट प्रमोद यू नो दिस रायज मार्जिन मार्जिन दॅट कम्स आउट ऑफ दिस फॅक्टर. सो दॅट डिफरन्स इज व्हेरी नेग्लिजंट. आय फील 1-2% हियर अँड देअर विल नॉट मेक अ डिफरन्स. द ओनली डिफरन्स हियर इज has Congress been able to break into the BJP stronghold? Do you feel looking at the don constituency gheuya which are outside salse? Yeah. Dabolem pehli dusri poya ki ja jagar Congress cha MLA asa. Correct. To ek ma kepya. Right. Kepya constant asa. Correct. Kepya hardly 0.5 difference asa. Taja ki chad na. Dusro is Kukoli. Kukoli constant asa. कुंकळी 1.5% चड असा वेल्यान. ज्या जाग्यार बीजेपीन भरपूर एफर्ट घाल्यात त्या जाग्यार 1.5% वेल्यान चड असा. सो डू यू थिंक वेर काँग्रेसची एमएलए असतात दोग जण थंय तरी दॅट इज एंटायरली माय प्रॉब्लेम हियर. यु नो द प्रॉब्लेम इज वेर काँग्रेस हॅड देअर ओन पीपल एमएलए यु नो वेदर इट इज कुंकळी ऑर वेदर इट इज केपे. थिंगा ऍक्च्युली तर पर्सेंटेज वाढवूक जाय आशिल्ली सबस्टेन्शियली हाय. विल गो टू वन मोर प्रमोद ह्या फिगराचेर हांव सांग तुका. आमी इलेक्शन जेन्ना इलेक्शनाचे जेन्ना एनालिसीस पयलीं करताले आमी राऊंड टेबला पासून आमी दोन कॉन्सेप्ट एक दोन गजाली आशिल्ल्यो की साश्टीक आनी मुरगांवां जे एक्स्ट्रा इंडिया अलायन्स काडटले ते फोण्या अंत्रुज कॉम्पन्सेट करतले आणि एक्स्ट्रा मार्जीन बीजेपीक जी आसा ती ही कुडचडे सावड्डे सांगे काणकोण ह्या बाल्टांक मागीर घेवची पडटली लीड. हे कॅल्क्युलेशन केले. आता जसे जसे इलेक्शन लागी आयले इंडिया अलायन्साचा टेम्पो वाढलो. टेम्पो वाढलो आणि फोण्या एक्झिस्टन्स वाढले इंडिया अलायन्साचे. मडकयचेच प्रेशर आयलो आणि एट दॅट स्पॉट बीजेपीन किती केला आहे पर्सेंटेजीचे कारण सांगता. एट दॅट स्पॉट जेन्ना बीजेपीक कळ्ळें की घडये फोणे अंत्रुज ही मुरगांव आणि सालसेतीची बीजेपीची लीड कापू हाची इंडिया अलायन्सची लीड कापूं शकची ना घडये फोणे आनी अंत्रुज हे जेन्ना बीजेपीक कळ्ळें तांणी कुडचडे सावड्डे आनी सांगे आनी काणकोण आपल्या भागांत लास्ट 7 दिसांक एफर्ट घाल्यात. केप्यां आनी कुंकळे जंय काँग्रेसीचे आमदार आसात थंय तुका तांचो बीजेपीच्या एक्स्ट्रा एफर्टाचो इन्फ्लुयन्स दिसना ते वोटिंग तशें आहा. हय पूण काल जो सावड्डे कुडचडे सांगे आनी काणकोण वोटिंग जावपाक जाय आशिल्ले थंय तेही दिसना. हे प्रिसायझली बीजेपीन एक्स्ट्रा करून घेतला अँड इट इज फॉर बीजेपी. इट इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. ह्यो चारही उरिल्ल्यो कॉन्स्टिट्युएन्सी तालुके बाणावली देयर इज अ रायज.
No, if you see the right, the percentage drop is there. The percentage Banavali is always voting less. Drop, Banavali is also voting. Always it is not even less. 70%. In Banavali, just check the percentage of voting. It is not even... In Banavali, there is a rise compared to 2019. But it is less than 70. It is 68.49. So, alliance has the effect. Okay. You are saying alliance plus Congress impact should have been visible. Yeah. Alliance impact should have been visible. Veli is same as... Constituency ni Fatodyani Madgaon. Look at Veli. No, Veli. Veli is much more worrisome. Yeah. Because Veli, it is constant. 2019 and 2024, Veli is constant, hardly a 1% difference. There's a very interesting thing in Fathorda, Pandran. Fathorda, 1.5% has come to voting. It is less than 1%. Fathorda, drop asa. So how do you look at it? लास्ट तुझे एका दुसऱ्या सांगलेले फाटल्या फावटीचे एका की ज्यांना विजय काँग्रेसी म्हणा असा त्यांना फातोर्डान मतं जी असा ती बीजेपीक मेळ्या चड काढून पळया रिकॉर्ड तुम्ही आणि ज्यांना तो बीजेपी वांगडा असा त्यांना ते काँग्रेसी चड मतं मेळ्या. आता तो कोणा वांगडा असा? आता तो काँग्रेसी वांगडा असा. सो म्हाका दिसता की थंय सुद्धा गणित हल्ला तू जाऊ ना म्हणटा पण एक्स्ट्रा वोटी बीजेपी आपली इंटॅक्ट दवरल्या त्या सिच्युएशन सांगल्याचे बीजेपी आपल्या थंय जाय पण थंय बीजेपीने आपले काम केलं आणि आपणा जितकी जाय होती ती सारखी सांभाळ. इज अ व्हेरी इंटरेस्टिंग स्टॅटिस्टिक्स. दुसरे कारण कसं आहे, फातोड्डे हो मतदारसंघ काँग्रेसीतले जे काय अस्वस्थ मातशे घटक असा तांचो हे. सो थंय कमी जावपाक कारण तोही फॅक्टर असू शकता की इंडिया अलायन्सचे जे काँग्रेस घटक असतात आणि मॉबिलायझेशन केले ना. सुयश, देयर इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. नुया, बिफोर वी गो टू नॉर्थ, नुया लास्ट टाइम 69.08 झाले. ज्या जाग्यार आज बीजेपीचो एम एल ए आहा थंय 70.73 ऑलमोस्ट 1.5% तुगेली पर्संटेज वाडल्या. कोर्ताली ज्या जाग्यार आज इंडिपेंडंट आसा एम एल ए बट वी सपोर्टींग द बीजेपी थंय 69.66 जाल्ली इन 2019 ती आज 72.16 जाल्या. म्हणजे ज्या जाग्यार आतां लास्ट पळोवपाचें इज कुर्तोरी ज्या जाग्यार आलेक्स रेजिनाल्ड आसा आनी जाणें काल सारकी नरोवा कुंजरोवाक अशी भुमिका घेतिल्ली सामकी. थंय देर इज नो ड्रॉप. ज्या जाग्यार हे आसले थंय 71.17 आशिल्ली ती 71.5 जाल्या. बट पर्सेंटेज शुड हॅव बीन कुर्तोरी सायझेबल. आय अग्री बट सी देर आर टू फॅक्टर्स हियर अँड विच आय वॉन्ट टू डिस्कस बिफोर वी मूव ऑन टू नॉर्थ. एक आशिल्ले जे लोक फुटून बीजेपी कडेन गेल्या ऑर जे लोकांनी बीजेपीच्या अगेन्स्ट वेचणूक लढयल्या पण जे वेचणुकीच्या उपरांत ताणें बीजेपीक तेको दिला तांचे अगेन्स्ट एक जो राग म्हणून मतदारसंघ आसतलो आणि तो राग ह्या वोटिंग पर्सेंटेजी भितर रिफ्लेक्ट जातलो तो काय दिसना. तो आणि खंय वेल्यान ताणें आपली हातू भितर पर्सेंटेज 1-2% वाडयल्या. प्रमोद राग असा बीजेपीच्या अगेन्स्ट आशिल्लो राग आम्ही ते सांगितलं. लिडर जे असतात ते इंडिया कडे म्हणून आशिल्ले म्हणता आम्ही. आता तुवें काय जणांचा उल्लेख केला, म्हाका दिसता वेंजी जर सोडलो वेंजी आणि क्रो एल्टन बाकीच्यांनी कोणी फिल्डर सारखे दिसो काय ना. सो तो परिणाम कसो दिसतलो त्यांच्या ह्याचो ते नसलेच हिचे कडे नाशिल्लेच त्या मनातल्यान. ते इंडिया आघाडीचे मेंबर म्हणून वांगडा आशिल्ले मनातलं ज्यांनी कॅम्पेन करू ना कॅप्टना खातीर त्यांच्यानी हे कॅम्पेन करू ना. सो म्हाका दिसता की हे सगळे जसे मेन्शन केला की 10 कॉन्स्टिट्युएन्सी इन्क्लुडींग कुट्टाळे आणि कुडतरी हांगा काँग्रेसीचं वोटींग आहा चड. कुट्टाळी आणि कुडतरी लास्ट टाइम 5900 किती वोटींग आहा बीजेपीक आणि बाकीची सगळी 13000 वोटींग आशिल्ली ती काँग्रेसीक आशिल्ली. सो ही वाढला सुद्धा न्ही. हांव सांगता ह्या सगळ्या बेल्टान साश्टीच्या इन्क्लुडींग मुरगावची कुट्टाळी धरली न्ही ह्यो सगळो जो फायदो तो काँग्रेसीक जातलोच ना असो न्ही. पण त्यांनी बीजेपीन किती केला आपले सगळे बाकीचे कॉन्स्टिट्युएन्सी जे असा स्ट्रॉंग उरलेले 10 कॉन्स्टिट्युएन्सी थंय त्यांनी आपले हे वाढयला. म्हाका बाबू कवळेकरांचं सुद्धा इतले काम केला जे सर आणि सावर्ड्या त्या सावित्री यांनी कवळेकर सांगल्यार की तो त्याचा सगळा फायदा बीजेपीकूच जातो. बीजेपी सगळं भरून काढला. कॅल्क्युलेशन यू कॅन सी इट इन सांगे
कॅल्क्युलेशन टू सम एक्सटेंट बरोबर हा कित्याक बीजेपीक बीजेपीन जरी कितले सालसेतीतले काँग्रेस इलेक्टेड आमदार घेतले शेवटी ते जेव्हा पर्सनल वेचणुके वतले त्यांना ते लोटसाचेर वचू शकत ना तांका ते हाताचेरच किंवा दुसऱ्या चिन्हाचेर वचू जाय हे सत्य सो तांचो वोटर तो केन्नाच तसो येना सो काँग्रेसीक तो वतलो पूण द रिझन इज काँग्रेसीक तो जरी गेलो तो एनमास एक्स्ट्रा वोटिंग करून वचू ना जे एंटिसिपेट करताले ते कारण ती मार्जिन इंडिया अलायन्सा दिवं जाय आशिल्ली ती दिवं ना असा तसो गेला सुरेश प्रमोद जसं म्हणतालो पण निमणे वखदाक तो कोण बाहेर काढता वोटरांक दॅट वुड बी व्हेरी क्रुशियल व्हेरी क्रुशियल I think Congress has failed to do that. No, I'm on another point. Now, see, we have spoken how Congress, and we percentage shows how Congress has not succeeded in doing what we are supposed to. I think I'm going to tell you. How many voters BJP in bahar kadla? Now, this is a very interesting point before we go to know. So, BJP martalo kaino? आणि बीजेपीक मारला कारण जो राग असा पांडुरंग म्हणता राग असा राग असा राग असा हे असा ते असा जो वोटर बीजेपीन भायर काढलो जो तांचो वोटर हे तांकां दिसता प्रामाणिकपणान आणि तो तांकां दिसताय बी हांगा पर्सेंटेजी भितर तो बीजेपी बरोबर रावतलो काय तो भितर वचून घात करतलो ना प्रमोद कारण ओरिजिनल दॅट इज बियॉन्ड स्टॅटिस्टिक्स दॅट इज द ओनली पॉसिबिलिटी बरोबर विच कॅन टर्न द रिझल्ट ऑफ साऊथ गोवा अपसाईड डाऊन अदरवाईज देर इज नो पॉसिबिलिटी नी ह्या गजालीत ती शक्यता जावपाची कमी दिसता कित्याक बाय एंड लार्ज नॉर्थाचे वोटींग हे ऑलमोस्ट असं तसे असा हय पडलं साऊथाचे वोटींग हय म्हणजे साऊथाचे झालं कसे असतले घडये जरी चर्चीन फतवो काढलो आणि कोणे फतवे काढले किंवा ॲक्टिव्हिझम ते ॲक्टिव्हिझम आम्ही पळयले की बुथाचे मेरेन ते वोटींगाक हे जाऊना ताका लागून ती पर्सेंटेज वाढूना पुणून बीजेपीचो कोर जो वोटर असा दॅट इज अराउंड 35% तो जे असेंब्ली साऊथ इट गोज टू अराउंड 45% 45% तो फॉर लोकसभा सॉरी मोदीचे वेवाचेर फाटले फावटी 2019 40-45 मेरेन पावलो तो म्हजे कोतान तो वोटर बेजीक तो हालूना तो हालूना कॅल्क्युलेशन फक्त साश्टीतले तू पळय रुरल कॉन्स्टिट्युएन्सीस भायल्यो मडकय फोणे शिरोडा हे सगळो बेल्ट पळय आसा व असो तसो त्याच पॅटर्न If it is 45%, you are saying 45% plus Digambar Kamat. You are saying 45% plus Sudhin Dawalikar. You are saying 45% plus Ravi Naik. Asoch asu jay, karan campaign ki tashi jale. Bare. Campaign before we move to North, tuka dista BJP jo voter kadla, tane bitar vachun tyas button damla, काय अरे बुतार आयलो आता आपण आपल्या मना ते करतलो अशें केला नाही थोड्या भुरग्यांनी जमले असतले ते बटन काँग्रेसचे किंवा मनोज हेचे आरजेपीचे रबर डकम आता पडटली ती बरी सो पूण ती त्याचं बीजेपीक लॉस जातले अशें म्हाका सांगता तातूंतल्यान म्हणजे जे कशें आहात लास्टांक काँग्रेसचो कोणच पावना गांवांनी आम्ही चौकशी केल्या काय जाग्यार काँग्रेस पोलिंग एजंट सोडूनच दी पण कोण कॅम्पेनिंगाकू पण पावक ना अशी परिस्थिती असा तर थंयसरलो मनीस कित्याक म्हणून आपूण जाऊन तेका कोणाची तोंडाक दोन मत घालतो कित्याक घालतो आरजेपी कसं शकता ते मत हे कॅल्क्युलेशन तुका हांव एक्झॅक्ट नंबरांनी सांगता फाटल्या फावटी जो साऊथाक MP आयला 8-10,000 मतांनी आयला तूं पळयतलो ह्या फावटी जो MP येतलो जो MP येतलो तो ह्याच अशाच डिफरन्सान येतलो आणि हे डिफरन्स खंयचे सांग हे दिगंबर कामत आणि यांचे लीड हाडटले दिगंबर कामत रवी नायक सुधीन ढवळीकर लीड हाडटले म्हणतो तू ओके व्हेरी व्हेरी दॅट इज वाय इट इज 45% प्लस दिगंबर व्हेरी इंटरेस्टिंग आम्ही तुमकां साऊथाचेर आणि कन्फ्यूज करणार आणि जितली जी विस्कटावणी जावपाक शकता तितली केल्या तातूंत भितर जर कोणाक कन्फ्युजन जर आसा जाल्यार परत मातशें रिवायंड मारून परत आयकुपाचें कारण आमी स्पश्ट उलयल्या ज्यो गजाली उलोवपाक जाय ते हय इतली स्पश्ट तुगेले जनरली कोण उलयनात वोटींग जातकीर तरी आसतना वी आर स्टिकींग अवर नॅक आवट बिकॉज वी बिलीव इन डेटा दॅट इज हांवें लास्ट प्रश्न तो विचारिल्लो डेटा सेज समथींग वेदर डेटा इज सो काउंटर इंट्युटीव दॅट इट कॅन टर्न दी इलेक्शन ऑन इट्स हेड जाचेर सगळे जाण म्हणतात की ना वी हॅव टू स्टिक टू डेटा